कल्याण शेळी रोडवर काटाई टोल नाक्याजवळ पोलीस व्हॅनला भीषण आग लागली होती. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार या गाडीमध्ये फटाके होते. या फटाक्यांमुळेच ही आग लागल्याचं बोललं जातंय. सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही किंवा कुणीही जखमी झालेला नाही. फायर ब्रिगेड घटनास्थळी दाखल होतं, मात्र आग आता सध्या विझलेली आहे. दरम्यान दिवाळी आधी इतक्या मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या गाडीमध्ये फटाके आले कुठून असा सवाल आता स्थानिक विचारत आहेत. बातमी आहे साताऱ्यामधून. पती पत्नीच्या भांडणाची झळ गावातील 10 घरांना बसून जवळपास 50 लाख रुपयांचं नुकसान झालंय. यामुळे संतप्त गावकऱ्यांनी नवऱ्याला चोप दिल्याची घटना साताऱ्याच्या पाटण तालुक्यातील माझगाव इथं घडली आहे. पत्नीशी भांडताना स्वतःचं घर जाताना आजूबाजूची 10 घरं देखील जळून खाक झाली आहे. या घटनेमध्ये सुमारे 50 लाखांहून अधिक नुकसान झालंय. पोलिसांनी या पती संजय पाटीलवर गुन्हा दाखल करत त्याला अटकही केली आहे. पंढरपूर मधल्या लिंक रोड परिसरातल्या एका फर्निचर दुकानाला मध्यरात्रीच्या सुमाराला भीषण आग लागली आणि या आगीमध्ये कोट्यवधी रुपयांचं फर्निचर साहित्य जळून गेलेलं आहे. मध्यरात्री 2 वाजताच्या सुमाराला शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली आहे आणि त्यानंतर अवघ्या काही क्षणांमध्ये आगीनं रौद्ररूप धारण केलं. सुदैवानं आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे.